आगकू आसुची रज और रज पाई आमे समस्त हेउचे सजबाज तेबे रज पाई किछि सुंदर सुंदर बैंगल्स रो कलेक्शन मु आज नै के आसीची तले चलन तो ट्राई करके देखो। गुलाबी गुलाबी गाल है तिचे सोनेरी सोनेरी बाल जीवाचे झाले ना हाल तरी लाजूने लाजवते यार लाल लाल कलरची बांगडी बांगडीचा कलर लाल काल माझ्या सोबत चाल नाच माझ्या सोबत चाल बांगडीच्या साऊंड वरती करतो कसा रॅप फ्रॉम गाव टू द ग्लोबल आय एम रायझिंग नो कॅप फक्त सायलेन्स नो वायलेन्स आणि मनाने साफ माझ्या सोड जदि ए चूड़ी भितरु किछि भी चूड़ी आपन को पसंद आछि ताहले मते फटाफट लिंक कमेंट करंतु मु लिंक सेंड कर देबी।